नमस्कार, नमस्कार. लाईफ डिजिटलमध्ये आपलं स्वागत. आज योगा दिवस, तर या पार्श्वभूमीवर योगाचा इतिहास काय होतो? खरं म्हणजे योगाचा इतिहास, मूळ योगाचा सुरुवात केली तर रामायण कालापासून आहे. रामाच्या राम श्रीराम जेव्हा आश्रमात होते त्या वसिष्ठ ऋषींनी त्याला सांगितलेला योग आहे. त्याचं योग वसिष्ठ नावाचं पुस्तक आहे. त्याचा कालावधी साधारणतः 7,500 वर्षापूर्वीचा आहे. त्यात योगाची बरीच माहिती आहे. म्हणजे अर्थात योगाची म्हणजे अगदी आसन प्राणायाम असं नाही, पण सगळेच योगाचे अंग त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. नंतरचा कालावधी आहे तो महाभारताचा आहे, तो आहे गीतेचा कालावधी, भगवद्गीतेचा. भगवद्गीतेमध्ये सगळा योगच सांगितलं आहे. प्रत्येक अध्यायाचं नाव योगशास्त्रे असं म्हटलेलं आहे. त्या तो पण योगच आहे. तर त्याचा कालावधी साधारण 5,500 वर्षापूर्वीचा आहे. आणि त्याच्यानंतर पतंजली मुख्यतः, ज्यांना आज आपण योगाचे मूळ प्रवर्तक म्हणतो, ज्यांनी तो अष्टांग योग सांगितला, ज्याने आसन प्राणायाम शहान वगैरे सगळे वर्णन केले, तर पतंजलींचा कालावधी 2,500 वर्षापूर्वीचा आहे. आणि त्यांनी एक तो एक योगसूत्र नावाचा एक ग्रंथ लिहिला, त्याच्यामध्ये खूप तपशील दिला आहे योगाचा. आणि तो आज सगळीकडे एक अधिकृत मानला जातो तो ग्रंथ. त्यामुळे आज जुनी पार्श्वभूमी आहेच, पण पतंजलींपासून मुख्य योग सुरू झाला असंही म्हटलं जातं. ते असा तो योगाचा इतिहास आहे. पतंजलींच्या नंतर मग हठयोग आलेला आहे, ज्याच्यामध्ये आसना प्राणायाम सिद्धिग्रहाचा तपशीलवार माहिती दिलेली आहे. हठयोगाचा कालावधी 12व्या 13व्या 16व्या शतकामधला आहे. आणि मग आता सध्याचा प्रचलित कालावधी, ते खूपच लोकांनी त्याच्यात मध्यंतरीच्या काळात योगाचा विकास कसा झाला? अगदी पूर्वीच्या काळात लोक योग काय करत होते याचा काही उपलब्ध नाही पुरावा. योग सांगितल्याचा पुरावा आहे, लोकांनी काय केलं त्याचा परिणाम काय ह्याचा काही उल्लेख नाही. पतंजलींच्या काळात पण नाही, कारण तो 2,500 वर्षापूर्वीचा, त्यावेळेचे काहीच पुरावे उपलब्ध नाही. पण आत्ताच्या प्रचलित काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर योगाचा प्रचार चाललेला आहे. त्या लोकांना अनुभव पण येतो, आणि त्यामुळे सगळ्या जगामध्ये लोक आज योगाभ्यास करत आहेत. त्या निमित्तानेच आपला आजचा योगदिन जो आहे तर त्याच्याकरताच आहे. म्हणजे माननीय मोदी साहेबांनी हे सगळं जाहीर केलं, सगळ्या जगाने मान्य केलं, आणि आज सगळ्या जगात त्याचा अभ्यास चालू आहे. म्हणजे आता आमच्या संस्थेत सुद्धा जवळ 115 देशांमधले लोक येऊन योग शिक्षक होऊन गेलेले आहेत. योगामध्ये प्राणायाम आणि ध्यानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, तर या दोघांविषयी थोडंसं सांगा. नाही, योगात कसं ते 8 अंग सांगितले. म्हणजे पतंजलीनं जो योग सांगितला, जो 8 अंग योग म्हणून प्रसिद्ध आहे, त्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशा गोष्टी सांगितल्या. तर यम म्हणजे समाजात कसं वागावायचे काही नियम सांगितले, म्हणजे सदाचाराचे नियम सांगितले. नंतर नियमामध्ये स्वतः कसं वागावं, आपल्याशी ते आपला स्वतःचा विकास कसा करावा या संदर्भातले काही नियम सांगितले. मग आसनामध्ये तर प्रत्यक्ष सगळी आसनं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आसन माहिती आहे, प्राणायाम माहिती आहे. आणि प्राणायामाच्या पुढे प्रत्याहार सांगितलेला आहे, तो मनाला आवरण्याकरता एक प्रक्रिया आहे ती. आणि पुढे धारणा, ध्यान, समाधी, तर अशा 8 टप्प्यात पतंजलीने योग सांगितला आहे. तर प्राणायामामध्ये श्वासावरचं नियंत्रण ही एक प्रक्रिया आहे. आपल्याला 2 नाकपुड्या दिलेल्या आहेत, त्या 2 नाकपुड्यांचा वापर करून कुठल्या नाकपुड्यांनी श्वास घ्यायचा, कुठल्यान सोडायचा, कसा घ्यायचा, कसा सोडायचा, याचा सगळा तपशीलवार वर्णन आहे. तर हठयोगामध्ये याच्यामध्ये 8 प्रकारचे प्राणायाम दिलेले आहेत, आणि त्याला नावं दिली आहेत, त्याचे परिणाम दिले आहेत. म्हणजे काही थंड परिणाम आहेत, काही उष्ण परिणाम आहेत. म्हणजे ह्या संदर्भात विशेष असं आहे की जी डावी आणि उजी नाकपुडी आपली आहे, खरं नाकाची एकच नळी आहे, त्याच्यामध्ये एक पडदा आहे. आणि हा पडदा फक्त नाकाच्या टोकापासून नाकाच्या वरच्या टोकापर्यंत असतो, म्हणजे 2.5 इंचाचा पडदा आहे. पुढे तर एकच नळी आहे, त्यामुळे इकडनं हवा गेली काय आणि तिकडनं गेली काय, आधुनिक शास्त्रज्ञ म्हणतात त्यात काही फरक नाही, डॉक्टर मंडळी सगळे. पण योगाने नेमकं सांगितलं की इकडनं आणि तिकडनं हवा गेली तर परस्पर विरोधी परिणाम होतात. म्हणजे डाव्या नागपुडीने श्वास घेतला तर थंड परिणाम होतात, आणि उजव्या नागपुडीने श्वास घेतला तर उष्ण परिणाम होतात. असं एकदम परस्पर विरोधी गोष्टी आहेत, आणि त्याचा अनुभव येतो. म्हणजे आम्ही अशा प्रकारच्या रुग्णांना जेव्हा उपचार करतो ना, तेव्हा आमच्या लक्षात येतं की चुकीचा प्राणायाम शिकवला तर त्याचा त्रास वाढतो, आणि बरोबर प्राणायाम शिकवला त्रास कमी होतो. म्हणजे ॲसिडिटी असेल तर हा उष्णतेचा आजार आहे, मग त्याला थंड प्राणायाम म्हणजे डाव्या नागपुडीचं श्वसन द्यायला पाहिजे. त्याला उजव्या नागपुडीचं श्वसन दिलं तर त्याचा त्रास वाढतो, पण डाव्याचा दिला त्रास कमी होतो. असे आमच्या उपचार करताना खूप अनुभव आहेत. त्याशिवाय इतर प्राणायाम आहेत, उज्जायी आहे, तो नर्वस सिस्टीमवर परिणाम करणारा प्राणायाम आहे. भ्रामरी आहे, तो एक नाद निर्माण करणारा शरीरामध्ये सगळे कंपनं, आणि त्यांना बऱ्याच अवयवांचं कार्य सुधारतं. त्या असे प्रत्येक प्राणायामाचे काही परिणाम आहेत, आणि ते परिणाम आम्ही अनुभवलेले आहेत. कारण आम्ही एक उपचार केंद्र चालवतो, नाशिक रोडला आहे, त्याच्यामध्ये रेग्युलर पेशंट येतात आमच्याकडे, त्यांना आम्ही उपचार देतो योग आणि निसर्गोपचाराचं, आणि त्यातनं ते बरे होतात. आतापर्यंत 33,000 पेशंट येऊन गेले, तर ह्यांच्यावर आम्ही प्राणायामाचे प्रयोग केले. आणि त्यामुळे आम्हाला निवडून व्यवस्थित प्राणायाम द्यावा लागतो प्रत्येक रुग्णाला त्याच्या त्याच्या आजाराप्रमाणे, मग तो बरा होऊ शकतो. योग कोणी करावा? आता ह्याच्यामध्ये योग शब्दाचा अर्थ महत्त्वाचा आहे.
म्हणजे माझ्या दृष्टीने मी तर म्हणतो जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत योग करता येतो, म्हणून एक पुस्तक मी लिहिलं आहे छोट्यांकरता योग साधना, म्हणजे जन्माला आल्यापासून 6 वर्षापर्यंत एवढ्या ताने मुलाला काय योग करणार, तो काय आसनं प्राणायाम तर करणार नाही, पण त्याला त्याच्या आईने ओंकार ऐकवणं ही देखील योग साधन आहे, त्याला काही स्तोत्र ऐकवणं ही पण योग साधन आहे, त्यावेळेस तसा करू शकतो तो, ताने मुलाचं तर करता येतं, नंतर थोडा मोठा झाला तर मग थोड्याशा हालचाली करू शकतात ते, पण खरं म्हणजे प्रत्यक्ष जे आसनं आहेत, तुमच्या प्रश्नाचा रोग तोच आहे की बा आसनं कोणी करावी, तर आसनं 10 ते 12 वर्षाच्या पुढे आम्ही शिकवतो, आणि मग त्याच वाढत जातं, आसनाची प्रगती वाढत जाते, आणि प्राणायाम साधारणतः 16 ते 18 वर्षाच्या पुढे शिकवला जातो, त्याच्या आधी नाही शिकवत, कारण फुप्फुसाची वाढ नीट झालेली नसते, ते चुकीच्या प्राणायामाचा त्रास होईल त्याच्यामुळे, कायमच आहार चांगला पाहिजे, कारण आहाराचा आरोग्याशी खूप जवळचा संबंध आहे, अन्न तारी अन्न मारी अन्न नाना विकारी असं म्हटलं, चांगला आहार घेतला तर सगळं आरोग्य चांगलं राहतं, चुकीचा आहार घेतला तर आरोग्य बिघडू शकतं, त्यामुळे आहाराचं मार्गदर्शन आमच्या सगळ्या वर्गावरती असतं, ते योगाला आवश्यक आहे अशातला भाग नाही आहे, पण आरोग्याला आवश्यक आहे, लोक योगसुद्धा आरोग्याकरता करतात, त्यामुळे त्याच्यामध्ये नैसर्गिक आहार जो आहे जे फळं भाज्या जसा निसर्गाने बनवला येतात सगळ्यात आदर्श आहार आहे, मग त्याचे रस वगैरे घेता येतात, त्यानंतर शिजवलेले आहार पण ठीक आहेत, पण त्याच्यामध्ये मग ताजा आहार पाहिजे, तिखट मसाले कमी पाहिजे, आपले तिखट मसाले भरपूर टाकतात त्या आहाराच्या सगळी गुणवत्ता निघून जाते, आणि त्याच्यावर इतके संस्कार होतात की मूळ घटक राहत नाहीत अन्नाचे त्यातले, आणि मग ते त्रासदायक होतं, म्हणजे जे आत फास्ट फूड ज्याला म्हणतो आपण त्याचा आरोग्याला काही उपयोग नाही, उलट त्रास होतो, तर ते टाळलं पाहिजे, ज्याला सात्विक आहार असं भगवद्गीतेत पण सांगितलं की जो ताजा आहे शुद्ध आहे, आणि आजच्या परिभाषेत न्यूट्रिशियस व्हॅल्यू असलेला आहार महत्त्वाचा, म्हणून योगामध्ये आहाराचं फार सांगितलेलं नाही, पण योग साधना करताना याची उपयुक्तता जास्ती आहे की आरोग्य चांगलं राहतं, ते योगाने सुधारायचं आणि आहाराने बिघडायचं, त्यामुळे तो आहार सांगितला जातो, लोक पाळतात, आणि योगाचा परिणाम असा आहे की योगाभ्यास करायला लागले की आहाराची निवड बरोबर व्हायला लागते, म्हणजे माणसाला पटायला लागते की हे आहार नको, विशेषतः नॉनव्हेज, म्हणजे आमच्या वर्गाला योगाच्या वर्गाला खूप लोक येतात, ते नॉनव्हेज येणारे लोक नियमित योगाभ्यास केला तर ते स्वतःहूनच बंद करतात, तो आहार योग्य नाहीच आहे, म्हणजे आम्हाला सांगावं लागत नाही की नॉनव्हेज घेऊ नका मग योगाला, आमच्याकडे योगाभ्यास करा तुम्ही घ्या नॉनव्हेज घ्या असं म्हणतो आम्ही, पण काही दिवसांनी तेच बंद करतात. योगाचं आता डिजिटलायझेशन पण झालं, बरेच जण मोबाईल सकाळी उठलं की मोबाईल घेऊन आणि योग साधना करतात, याबद्दल काय सांगा? पण मोबाईल म्हणा सीडी म्हणा किंवा पुस्तकं म्हणा, इथनं प्रॅक्टिस करायला चांगलं आहे पण शिकण्याकरता नाही चांगलं, कारण कसं आहे शिकायला गुरुच पाहिजे समोर, काय होतं सीडीमध्ये किंवा पुस्तकामध्ये किंवा मोबाईलमध्ये चुकीचं सांगितलेलं नसतं, ते बरोबर सांगितलेलं असतं, पण ते सांगितलेल्याप्रमाणे आपण करतो आहे ते बरोबर एका चुकी हे ते मोबाईल किंवा सीडी नाही सांगू शकत, तो शिक्षक असेल सांगू शकतो की जर तुमचं हे चुकलं आहे असं करा तसं करा, आपण कसंही करत गेलो ते बघून त्रास होण्याचं काही पर्याय नाही दुसरा, त्यामुळे शिकायला गुरु पाहिजे, सरावाकरता हे सगळं डिजिटलायझेशन चालेल, म्हणजे एकदा माहिती आहे आसन कसं करायचं मग ते सीडी लावून केलं तर चालू शकतं.